नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत युनिव्हर्सल आणि डिराइव्ड गेट्स। याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक गेट्स बघितलेले आहे, तर गेट्सबद्दल थोडक्यात माहिती। तर इन डिजिटल इलेक्ट्रॉनिक्समध्ये लॉजिक गेट्स हे बेसिक बिल्डिंग ब्लॉक्स आहेत। आपण जेव्हा डिजिटल सर्किट्स फॅब्रिकेट करतो किंवा सॉल्व करतो किंवा एखादं लॉजिकल एक्सप्रेशन डिराइव करत असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला सर्किट म्हणून वापरल्या जाण्यासाठी आपण लॉजिक गेट्सचा वापर करत असतो। लॉजिक गेट्स हे कोणत्या तरी लॉजिकनुसार, आपण ज्याला बुलियन लॉजिक म्हणतो, ॲक्च्युली बुलियन एक्सप्रेशन म्हणतो, तर बुलियन एक्सप्रेशननुसार त्याचं आउटपुट अलाव करत असतात। तर आपण क्लासिफिकेशनच्या आधी बघितलं आहे, लॉजिक गेट्स हे क्लासिफाय केले जातात बेसिक गेट्स, युनिव्हर्सल गेट्स आणि डिराइव्ड किंवा स्पेशल पर्पज गेट्स। बेसिक गेट्समध्ये टाईप्स आहेत नॉट गेट, अँड गेट आणि ऑर गेट। नॉट गेटला आपण गेट ऑफ इन्व्हर्टर म्हणतो। या ठिकाणी गेट, या गेटला जर वन इनपुट दिला तर तो झिरो आउटपुट देत असतो आणि झिरो इनपुट दिला तर वन आउटपुट देतो, म्हणून याला गेट ऑफ इन्व्हर्टर म्हणतो। नेक्स्ट आहे अँड गेट। अँड गेटला आपण गेट ऑफ मल्टीप्लायर किंवा याला याचं स्टेटमेंट आहे, इफ ऑल द इनपुट्स आर वन दॅन ओनली आउटपुट इज वन। जर सगळे इनपुट हे वन असतील तरच आउटपुट वन असेल, म्हणजेच अँड गेट। नेक्स्ट आहे ऑर गेट। ऑर गेटचं म्हणणं आहे किंवा याचं स्टेटमेंट आहे, इफ एनी वन ऑफ द इनपुट इज वन आउटपुट इज वन। जर कोणताही एक इनपुट वन असेल तर आउटपुट हा वन असेल, म्हणजेच ऑर गेट। नेक्स्ट आहे युनिव्हर्सल गेट्स। युनिव्हर्सल गेट्सला युनिव्हर्सल गेट्स म्हणतात कारण की युनिव्हर्सल गेट्स यूज करून तुम्ही कोणताही बेसिक गेट्स किंवा डिराइव्ह गेट्स हा फॅब्रिकेट करू शकतात, म्हणून याला युनिव्हर्सल गेट्स असे म्हणतात। याच्यामध्ये दोन टाईप्स आहेत, दोन गेट्स आहेत, एक आहे नॅन्ड आणि दुसरा आहे नॉर गेट। नेक्स्ट आहे डिराइव्ह गेट्स। डिराइव्ह किंवा स्पेशल पर्पज गेट्स, यांना स्पेशल पर्पज म्हटलं जातं किंवा याच्यापासून कोणताही तुम्ही स्पेशल ॲप्लिकेशन्स तयार करू शकतात, म्हणजे हाफ ॲडर, फुल ॲडर, हाफ सबट्रॅक्टर, फुल सबट्रॅक्टर, किंवा यांना गेट ऑफ कंपॅरेटर असंही म्हटलं जातं, म्हणून या डिराइव्ह किंवा स्पेशल पर्पज गेट्स। आज आपण बघणार आहोत युनिव्हर्सल गेट आणि डिराइव्ह गेट्स। पहिले आपण बघूया युनिव्हर्सल गेट्स आणि त्यामधला नॅन्ड गेट सर्वप्रथम। युनिव्हर्सल गेट मधलं पहिले नॅन्ड बघूया। नॅन्ड गेट म्हणजेच अँड फॉलोड बाय नॉट, सो इट्स अ अँड फॉलोड बाय नॉट गेट। या ठिकाणी तुम्ही याला अँड प्लस नॉट असे म्हणू शकता। या ठिकाणी सिम्बॉल हा सिम्बॉल अँडचा आहे, ए बी हे त्याचं आउटपुट आहे, वाय इज इक्वल्स टू ए इंटू बी, म्हणजे ए अँड विथ बी। याच्या पुढे जर मी एक नॉट गेट लावला तर हे एक्सप्रेशन झालेलं आहे बुलियन एक्सप्रेशन, ए इंटू बी बार, म्हणजे कॉम्प्लिमेंट। किंवा आपण डायरेक्टली याचा सिम्बॉल डायरेक्टली असा ड्रॉ करू शकतो, ए बी याच्यासमोर एक बबल आणि आउटपुट झालेलं आहे वाय इज इक्वल्स टू ए इंटू बी बार, म्हणजेच याचा अर्थ काय, तर अँड गेटच्या पुढे जर एक नॉट गेट लावला तर तो नॅन्ड गेट बनतो। म्हणून आपण याचा ट्रू टेबल हा कम्पेअर करूया अँडचा कम्पेअर विथ नॉट, आणि ॲक्च्युली या ठिकाणी ट्रू टेबल इनपुट आउटपुट, इनपुट आहे ए बी, वाय इज इक्वल्स टू ए इंटू बी, म्हणजे हा आपला आहे अँड आणि हा आहे वाय इज इक्वल्स टू ए इंटू बी बार, म्हणजे नॅन्ड। ओके, हा मी अँड सोबत कम्पेअर करणार आहे नॅन्डला, झिरो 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 वन वन झिरो वन वन आपलं अँडचं स्टेटमेंट होतं, इफ ऑल द इनपुट्स आर वन दॅन ओनली आउटपुट इज वन, म्हणजे याच्या आधीच्या कंडिशनला आउटपुट झिरो आहे, फक्त या ठिकाणी वन आहे। आता हा नॅन्ड हा याच्या इन्व्हर्ट आहे, म्हणून या ठिकाणी सरळ सरळ हा वन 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 आणि लास्ट कंडिशनला फक्त हा झिरो। तर हे माझं टेबलचं इनपुट आहे नॅन्डचं आणि हे माझं नॅन्डचं आउटपुट आहे। नेक्स्ट आपण बघूया नॉर गेट, युनिव्हर्सल गेट नॉर। यालाच आपण आर फॉलोड विथ
नॉट गेट म्हणजेच आर प्लस नॉट याचा सिम्बॉल आहे. इनपुट ए बी वाय इज इक्वल्स टू ए प्लस बी आणि या पुढंच जर मी एक नॉट लावला तर वाय इज इक्वल्स टू ए प्लस बी बार. किंवा आपण डायरेक्टली याला ड्रॉ करू शकतात एक बबल लावला वाय इज इक्वल्स टू ए प्लस बी बार. या बबलचाच अर्थ म्हणजे हा इन्व्हर्ट आहे. त्या ठिकाणी मला हा पूर्ण इन्व्हर्टर काढायची गरज नाही, फक्त एक बबल लावला तरी मी तो काम होऊ शकतो. आता मी ट्रूथ टेबल लिहितो. ऑलरेडी बुलियन एक्सप्रेशन आपण लिहिलेलंच आहे. हे इनपुट्स आहेत आउटपुट. इनपुट आहे ए बी आउटपुट वाय इज इक्वल्स टू ए प्लस बी हे माझं आरचं आउटपुट आहे आणि हे वाय इज इक्वल्स टू ए प्लस बी बार हे माझं नॉर 0001 1011 या कंडिशन्स आहेत. आरचं म्हणणं होतं इफ एनी वन ऑफ द इनपुट इज वन आउटपुट इज वन. तर या ठिकाणी इनपुट इज वन आउटपुट इज वन, एनी वन ऑफ द इनपुट इज वन आउटपुट इज वन. तर हे मी आरचा लिहिलेला आहे. आता नॉरचा हा एक्झॅक्टली याच्या इन्व्हर्ट असेल म्हणजे 1000. तर अशा प्रकारे हा माझा नॉरचा ट्रुथ टेबल आहे. नेक्स्ट आपण आता डिराइव्ह गेट्स बघूया. डिराइव्ड किंवा स्पेशल पर्पज गेट्स. सर्वप्रथम एक्स ऑर गेट. डिराइव्ह गेट्सलाच किंवा एक्स ऑर गेटला आपण गेट ऑफ कंपॅरेटरही म्हणतो. गेट ऑफ कंपॅरेटर. तर का हे आपण याच्या ट्रुथ टेबलवरून बघणार आहोत. त्याचं सिम्बॉल आहे टू इनपुट्स ए आणि बी. आउटपुट आहे वाय इज इक्वल्स टू ए एक्स ऑर विथ बी. हे त्याचं बुलियन एक्सप्रेशन आहे. किंवा आपण त्याला अजून फोर्ड करून लिहू शकतो ए बार बी प्लस ए बी बार. हे डायरेक्टली याचं बुलियन एक्सप्रेशन आहे. त्याला गेट ऑफ कंपॅरेटर का म्हणतो याच्या ट्रुथ टेबलवरून आपल्याला लक्षात येईल. ट्रुथ टेबल इनपुट आउटपुट ए बी वाय इज इक्वल्स टू ए एक्सऑर विथ बी. या ठिकाणी तुम्हाला एक्सऑर काढण्यासाठी फक्त या दोघांच्या मध्ये प्लस ज्या प्लस आहे त्याला फक्त राउंड करणं आहे म्हणजे तो एक्सऑर असा झाला. ठीक आहे. नेक्स्ट 0001 1011 याला गेट ऑफ कंपॅरेटर याच्यासाठी म्हणतात की हा कम्पेअर करतो. जर दोन्ही इनपुट मॅच करत असेल तर आउटपुट 0. इफ बोथ द इनपुट्स आर सेम आउटपुट इज 0001 आउटपुट डिफरंट सॉरी इनपुट डिफरंट आहे आउटपुट 1 1 0 1 1 1 0. सो या कंडिशन्समुळं याला गेट ऑफ कंपॅरेटर असंही म्हटलं जातं. नेक्स्ट आहे एक्स नॉर गेट. एक्स नॉर म्हणजेच एक्स ऑर फॉलोड विथ नॉट गेट. ओके फॉलोड बाय नॉट गेट. सो एक्स ऑर प्लस नॉट इज नथिंग बट एक्स नॉर. ओके तर सिम्बॉल आहे इनपुट्स ए बी किंवा आपण डायरेक्टली पहिले एक्सऑर काढलाय. हा झाला ए एक्स ऑर विथ बी आणि हा झालाय
a xnor with b. You want directly? A b ani y is equals to a xnor with b. That's a truth table. अपन परत एकदा कंपेयर करू शकतो x OR च्या ट्रुथ टेबल सोबत. म्हणून मी या ठिकाणी इनपुट आणि आउटपुट, इनपुट आहे a b, y is equals to a xor with b आणि y is equals to a xnor with b. सो 0 0 0 1 1 0 1 1. तर पहिला जो आहे हा आहे आपला xor गेट ऑफ कंपॅरेटर. बोथ द इनपुट्स आर सेम, आउटपुट इज 0 आणि या ठिकाणी 1 1 0. तर एक्झॅक्टली याच्या कॉम्प्लिमेंट मध्ये बोथ द इनपुट्स आर सेम, आउटपुट इज 1. नेक्स्ट फॉर दिस कंडिशन इट शुड बी 0 अँड फॉर दिस कंडिशन इट शुड बी अगेन 1. तर अशा प्रकारे आपण युनिव्हर्सल अँड डिराइव्ह गेट्स बघितलेले आहेत. थँक्यू.